तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला, मात्र अपेक्षित असा पर्यटनाचा विकास झालेला दिसत नाही। यातच पर्यटकांची दिशाभूल करणारे फलक महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ यांच्याकडून लावण्यात आल्यानं पर्यटकांकडून तीव्र संताप व्यक्त होत आहे। पाहूयात। मी आत्ता कुडाळ वेंगुर्ला ह्या मुख्य मार्गावरती आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतात माझ्या मागे जो बोर्ड लावलेला आहे त्या बोर्डावर MTDC मार्फत असं लिहिण्यात आलेलं आहे की महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन यांच्या मार्फत असं या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे की या फलकावरती पर्यटक सुविधा सागरेश्वर बीचवरती अशा प्रकारे पर्यटकांना सुविधा मिळते हे या ठिकाणी हे बोर्डामार्फत MTDC मार्फत दाखवण्यात आलेलं आहे। मात्र मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत वस्तुस्थिती दाखवणार आहे की सागरेश्वर किनाऱ्यावर गेल्यानंतर खरोखरच ही पर्यटकांना सुविधा मिळते का किंवा हे या ठिकाणी सुरू आहे का, पर्यटकांना या ठिकाणी कोणत्या प्रकारची सुविधा मिळते। कारण अशा प्रकारचे हे फलक लावून MTDC पर्यटकांची दिशाभूल करत आहे। पर्यटनासाठी लाखो रुपयांचा निधी खर्च करून त्या वारंवार निधी खर्च करून त्या प्रकल्पावरती त्याची आजही मोठ्या प्रमाणात दुर्दशा ही आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते। मी आत्ता कुडाळवरून जो वेंगुर्ल्याला रोड जातो मुख्य मार्ग जातो या ठिकाणून अनेक पर्यटक ये जा करतात आणि या मार्गावरती आहे मी आणि याच्यावरती अशा प्रकारचा हा फलक या ठिकाणी लावण्यात आलेला आहे। मात्र याची खरी जी परिस्थिती आहे जी सागरेश्वर किनाऱ्यावरती याची जी खरी परिस्थिती आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमार्फत। म्हणजे कशा प्रकारे MTDC कशा प्रकारे पर्यटकांची दिशाभूल करतं हे याच्यातून मी आपल्याला दाखवतो। मी आता आहे वेंगुर्ले सागरेश्वर या ठिकाणी जो समुद्रकिनारा आहे त्या ठिकाणी आहे। मगाशी आपल्याला दाखवल्याप्रमाणे जो कुडाळ आणि वेंगुर्ल्याला येणारा जो मुख्य मार्ग आहे त्या मार्गावर जे फलक लावण्यात आलेले आहेत महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या वतीने ते म्हणजे सागरेश्वर किनाऱ्यावरचा जो आपला त्यांनी जो प्रकल्प त्यात दाखवलेला आहे पर्यटकांना सुविधा म्हणून तो प्रकल्प त्या ठिकाणी आहे। तो आपण बघू शकतात हा प्रकल्प आहे संपूर्णपणे याची ज्या फलकावर दाखवलेल्या जे चित्र दाखवलं आहे त्याप्रमाणे या प्रकल्पाची अवस्था काय झाली हे मी तुम्हाला दाखवतोय। म्हणजे या प्रकल्पावर कोट्यावधी रुपये खर्च करून जवळजवळ 1.5 ते 2.25 कोटी रुपये या प्रकल्पावर खर्च करण्यात आलेले आहेत। या ठिकाणी असे हे लाकडाचे हे शॅक्स निर्माण करण्यात आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे सागरेश्वर मंदिराचा जो सागरेश्वर मंदिर आहे त्याच्या समोरसुद्धा त्या ठिकाणी उपाहारगृह व काही लाकडाचे जे प्रकल्प त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत। मात्र याची अवस्था तुम्हाला दाखवतोय। म्हणजे पर्यटन विकास महामंडळ महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ MTDC कशा प्रकारे पर्यटकांच्या डोळ्यात धूळफेक करते, कशा प्रकारे पैशांचा या ठिकाणी पूर्णपणे अपव्यय केलेला आहे आपल्याला दाखवतोय। या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हे बघा या ठिकाणी हा एक लाकडापासून बनवण्यात आलेला पर्यटकांसाठी आहे आणि या ठिकाणी जो कचरा जो टाकलेला आहे तर तो कचरा तुम्ही बघू शकतात। या ठिकाणी जर बाहेरून जर पर्यटक आले तर कशा प्रकारे त्यांच्या काय प्रतिक्रिया असतील हे यावरून जाणवतंय। मी आपल्याला हा कचरा दाखवतोय। या ठिकाणी संपूर्णपणे तुम्ही कचरा बघू शकतात कशा प्रकारे टाकण्यात आलेला आहे आणि याच्याकडे देखभाल कोण करतंय हा सुद्धा मोठा प्रश्न निर्माण होतोय। त्याचप्रमाणे मी आपल्याला पुढे दाखवतोय। पुढे या ठिकाणी अजूनही काही लाकडाच्या ज्या शॅक्स आहेत त्या उभारण्यात आलेल्या आहेत। हा संपूर्ण लाकडापासून बनवण्यात आलेला प्रकल्प आहे। याची तुम्ही अवस्था बघू शकतात कशा प्रकारे हा मोडकळीस आलेला आहे। ही लाकडं तुम्ही या ठिकाणी बघू शकतात। या प्रकल्पाची लाकडं तुटून पडलेली आहेत। हे बंदच ठेवण्यात आलेलं आहे। पर्यटकांसाठी फक्त एकच खुला ठेवण्यात आलेला आहे। मात्र त्याची सुद्धा अवस्था ही अतिशय घाण झालेली आहे। अतिशय त्याच्यात कचरा साचलेला आहे।
आणि याची सुद्धा तुम्ही अवस्था बघू शकता. ते सर्व कागद वगैरे लावून ठेवलेलं आहे. म्हणजे फक्त पैसे खर्च करण्यात आलेले आहेत प्रकल्पावरती आणि याकडे मात्र पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. दुसरं या ठिकाणी स्वच्छतागृह अशा प्रकारचे मोठमोठे फलक लावण्यात आलेले आहेत. नुसते फक्त हे स्वच्छतागृह, या ठिकाणी स्वच्छतागृहाचा फलक आहे, त्या ठिकाणी उपाहारगृहाचा फलक आहे. त्याचप्रमाणे तुम्ही रस्त्यावरून मगाशी बघितलं तसा तो प्रकल्पाचा फलक आहे. पर्यटकांसाठी सुविधा आहे. काय सुविधा आहे हे या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय. हे स्वच्छतागृह आहे. मात्र हे स्वच्छतागृह पे अँड यूज हे लिहिण्यात आलेले ठीक आहे. मात्र हे जर तुम्ही बघितलं तर ह्याला लॉक आहे. सदर स्वच्छतागृहाची सुविधा वरील MTDC उपहारगृहाच्या ठिकाणी करण्यात आलेली आहे असं लिहिलेलं आहे. MTDC उपहारगृह हा वरच्या बाजूला आहे आणि त्या ठिकाणी सुविधा करण्यात आली. मात्र हे असंच बंद करून ठेवण्यात आलेलं आहे. मग याचा उपयोग काय? मग या ठिकाणी जर काही टेक्निकल प्रॉब्लेम असतील किंवा काही असतील तर त्याची दुरुस्ती करणं गरजेचं होतं. मात्र हा बंद ठेवण्यात आलेला आहे. याला लॉक आहे. आता हा बंधारा उभा करण्यात आलेला आहे. याचं काम सुरू आहे. मात्र तो पूर्णपणे पुढे तुम्हाला जो लाकडाचा प्रकल्प दिसतोय त्या ठिकाणीपर्यंत होता आणि हा जवळजवळ 1.5 ते पावणे 2 कोटींचा प्रकल्प या ठिकाणी उभा करण्यात आलेला होता आणि याची अतिशय दुर्दशा ही या ठिकाणी झालेली आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा अशाच प्रकारचे लाकडी जे शॅक्स आहेत ते उभारण्यात आलेले आहेत. ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय की कशा प्रकारे त्यांची दुर्दशा झालेली आहे. त्याचप्रमाणे वूड हाऊस हा या प्रकल्पाचं नाव आहे आणि हा जो प्रकल्प आहे याची ही दुसरी बाजू आहे. ती एक त्या ठिकाणी वेगळी बाजू होती. ही दुसरी बाजू दाखवतोय. हे 2 वूड हाऊस आहेत आणि पुढे सुद्धा एक वूड हाऊस आहे. याची परिस्थिती तुम्ही बघू शकतात की पूर्णपणे बंद करून ठेवलेला आहे. याला म्हणजे याच्यात पर्यटक जाऊच शकत नाहीत. कारण हे बघा, हे या ठिकाणी संपूर्ण मोडलेलं आहे. काय पर्यटक याच्यात जाणार आणि कुठे येणार आणि पर्यटकांसाठी काय सुविधा आहे या ठिकाणी? पूर्णपणे हा बंद आहे. याची अतिशय दुर्दशा झालेली आहे. दुसरा वूड हाऊस त्याच्या पुढे आहे, त्याची दुर्दशा तुम्हाला दाखवतोय. हा सुद्धा असाच बंद करून ठेवण्यात आलेला आहे. संपूर्णपणे दुर्दशा प्रकल्पाची झालेली आहे. पर्यटकांसाठी सुविधा जर MTDC देत असेल तर याचं कुठेतरी देखभाल करणं गरजेचं होतं. एवढे कोट्यवधी रुपये खर्च करून आणि त्याच्यावरती जो संपूर्ण मार्गावरती पर्यटकांना दिशाभूल करणारे बॅनर लावण्यात आलेले आहेत. हे मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवतोय. पहिला सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला दाखवल्याप्रमाणे जे फलक लावण्यात आलेले आहेत त्यालासुद्धा जास्तीत जास्त खर्च करण्यात आलेला आहे फलकांसाठी. सो एकदम सुंदर फलक लावण्यात आलेले आहेत. मात्र या ठिकाणी तुम्ही ही परिस्थिती, वस्तुस्थिती बघू शकतात की कशा प्रकारे वस्तुस्थिती आहे. तुम्ही या प्रकल्पाकडे जाणारे सुद्धा जी वाट आहे ती सुद्धा वूड हाऊस म्हणजे संपूर्ण लाकडाचं आहे. मात्र ही लाकडं संपूर्ण मोडकळीस आलेली आहे. जर हा प्रकल्प या ठिकाणी हे सुद्धा हे बघा, या ठिकाणी जर कोणाचा पर्यटकांचा पाय गेल्यास किंवा हे मोडल्यास काय इजा झाल्यास याला जबाबदार कोण असा सुद्धा सवाल नागरिकांकडून होत आहे. हे तुम्ही खिळे बघू शकतात. हे तुटल्यामुळे हे खिळे संपूर्णपणे वर आलेले आहेत आणि एखाद्या पर्यटकाच्या पायाला लागल्यास त्यापासून इजा झाल्यास याला जबाबदार कोण? या ठिकाणी याची जबाबदारी कोण घेणार? जर तुम्ही पर्यटकांसाठी सुविधा म्हणत असाल तर या ठिकाणी ज्या सुविधा ह्या कुठे आहेत ह्यात दाखवणं गरजेचं आहे. मात्र अशा प्रकारच्या कोणत्याही सुविधा या ठिकाणी नाही आहेत. निव्वळ पैशांचा निव्वळ या ठिकाणी पैसे खर्च करून या ठिकाणी कोणतीही सुविधा पर्यटकांना देण्यात आलेली नाही आहे. निव्वळ पर्यटकांची दिशाभूल आणि जो पर्यटनाच्या नावाखाली जो शासन करोडो रुपयांचा खर्च करतं आहे, हा करोडो रुपयांचा खर्च असा वाया गेलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात दरवर्षी करोडो रुपयांचा निधी हा पर्यटनासाठी दिला जातो. आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा म्हणून या ठिकाणी घोषित झाल्यानंतर करोडो रुपयांचा निधी या ठिकाणी दिला गेलेला आहे. मात्र अशा प्रकारे जर पर्यटनाच्या नावाखाली निधीचा अशा प्रकारे अपव्यय होत असेल तर याची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल.